कोकण म्हणजे पृथ्वीवरचं स्वर्गच जणू. कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात ते कोकणचे समुद्र किनारे, रुपेरी वाळू अन चंदेरी लाटा. पूर्वापार चालत आलेल्या इथल्या परंपरा आणि इथली लोकसंस्कृती. कोकणची हीच ठाकर संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम केलंय पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी. पद्मश्री परशुराम गंगावणे यांचा जन्म 1 जून 1956 साली कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गावात एका गरीब कुटुंबात झाला. वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्यांचं पितृछत्र हरपलं. तेव्हापासून या कलेचं जतन करण्याचा निर्धारच जणू त्यांनी केला आणि गेल्या 50 वर्षाहून अधिक काळ तो पाळला देखील. मी वयाचा 10 ते 12 वर्षाचा असताना माझे वडील एक्सपायर झाले. त्यांची डेट झाल्यानंतर ही जी काही कला होती ती कलाचं ओझं माझ्या खांद्यावर पडलं आणि आई आणि मी, आमचे 3 भाऊ सगळे इथून सोडून मला गेले आणि ही कला मी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला. गेल्या साधारण 65 वर्ष ही कला मी जिवंत ठेवली आणि 65 वर्षानंतर आता माझं वय 70 वर्ष साधारण झालेलं आहे आणि 70 वर्षात 65 वर्षानंतर मला पद्मश्री मिळालेलं आहे. अशी ही लोककला आणि ह्या लोककलेचं संग्रहालय सर्वात प्रथम जर आदिवासीचं कला संग्रहालय जर कुणी केलं असेल तर तो परशुराम गंगावणे. या लोककलेला पुढे घेऊन जाण्याचं महत्वाचं जे काम ज्यांनी योगदान दिलं ते म्हणजे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचा ह्या लोककलेला राजाश्रय होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला आम्हाला काही मंदिरं, काही गावं नेमून दिलेली, ज्या गावांमध्ये आजही आम्हाला नवरात्राच्या वेळेला, दिवाळीच्या वेळेला, वेगवेगळ्या सणासुदीच्या वेळेला आम्हाला त्या गावांमध्ये जाऊन हे कार्यक्रम आजही करावे लागतात. जसं की चित्रकथी हा जो कार्यक्रम आहे आमच्या गंगावणे कुटुंबीय म्हणजे आम्ही बावलेकर, तर बावलेकर कुटुंबियांचं आजही केळबाई मंदिरमध्ये नवरात्राच्या 9 दिवस जाऊन आम्हाला हा चित्रकथीचा कार्यक्रम आजही करावा लागतो. तसेच कुडाळमध्ये जी कुंभारवाडी म्हणून एक वाडी आहे त्या कुंभारवाडीमध्ये दिवाळीच्या दिवसांमध्ये जाऊन आम्हाला हा चित्रकथीचा कार्यक्रम करावा लागतो. कळसूत्री बावल्यांचा हा जो खेळ आहे हा आम्हाला साळगाव येथील वेताळाच्या मंदिरामध्ये जाऊन आम्हाला हा करावा लागतो आजही. अशा प्रकारचे ह्या रीतिरिवाज का आहे तर ह्या आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला नेमून दिलेली गावं आहेत, काही मंदिर आहेत, तिथे जाऊन आजही आम्हाला हा कार्यक्रम करावा लागतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे ही लोककला जिवंत राहिली आणि ही कला लोकांपर्यंत पोहोचली. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आम्ही गुप्तहेरचं काम करायचो. ह्या कला गावोगावी फिरत असताना, घेऊन फिरत असताना महाराजांबद्दल जे काही चांगलं वाईट बोललं जात आहे ही सर्व माहिती आम्ही आमच्या कलाकार हे घ्यायचे आणि ही कलाकार हे आपल्या महाराजांच्या दरबारी सांगायचे. आमच्या समाजामध्ये एक लोककला आहे गोंधळ म्हणून. हे गोंधळ सादर करणारे जे कलाकार आहेत त्यांच्याकडे करपल्लवी नावाची एक लोककला आहे, म्हणजे त्यांच्याकडे एक स्टाईल आहे ज्याला आपण सांकेतिक भाषा सुद्धा असं म्हणतो, एक प्रकार आहे. तर त्या प्रकाराच्या माध्यमातून ही मंडळी एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला जर आपल्याला न बोलता एखादा संदेश पाठवायचा असेल तर तो फक्त हाताच्या बोटांच्या इशाऱ्यांवरती तो संदेश पाठवला जायचा. तर अशा प्रकारच्या करपल्लवीचा सुद्धा वापर, त्याचप्रमाणे आमच्या ठाकर आदिवासी समाजाची पोटभाषा ह्याचा वापर करून महाराजांसाठी आम्ही गुप्तहेरचं, हेरगिरीचं काम आम्ही त्यावेळी महाराजांसाठी त्यावेळी करत असो. आणि ह्यामुळे ह्या लोककला महाराजांच्या काळामध्ये त्यांना एक चांगला मान सन्मान होता. पण जसं जसं टाइम बदलत गेला तसं तशा या लोककला संपत गेल्या
त्यानंतर ही भीक मांगी लोककला होत गेली, पण त्यानंतर ही आजच्या घडीला ह्या लोककलेला एक चांगल्या रिस्पेक्टने बघितलं जातं, कारण की माझ्या वडिलांना ह्या लोककलेमध्ये पद्मश्री या पुरस्काराने सन्मान करण्यात आला, त्यामुळे ह्या लोककलेला आता एक रिस्पेक्टने पाहिलं जातं. पूर्वी या कलेकडे फक्त एक मनोरंजनाचं साधन म्हणून पाहिलं जायचं. त्या काळी ठाकर समाजातील लोक लेदर पपेट्स, कळसूत्री बाहुल्यांचे खेळ, पोवाडे इत्यादी सादर करून सर्वांची करमणूक करत असत. परंतु छत्रपती शिवरायांनी या कलेला राजाश्रय दिला आणि या कलेला खऱ्या अर्थानं सुगीचे दिवस आले. त्या काळी सांकेतिक भाषेत संदेश पोहोचवण्यासाठी या कलेचा वापर होत असे. पूर्वीच्या काळामध्ये ह्या लोककलेच्या माध्यमातून हे आमच्या समाजाच्या कलाकारांना असं वाटायचं की ही कला हे आपलं उदरनिर्वाहाचं एक साधन आहे, आणि उदरनिर्वाहाचं साधन असल्या कारणाने ही लोक गावोगावी जायची, गावातील मंदिरांमध्ये, गावातील मुखियांच्या घरी जाऊन हे कार्यक्रम सादर करायचे, आणि त्यानंतर ही लोक प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन भिक्षा मागायचे, आणि भिक्षेमध्ये त्यांना मग आपल्या इथेच जे आपल्या शेतामध्ये जे तयार होतं, ज्यामध्ये तांदूळ आहे, भात आहे, त्यानंतर नाचणी आहे, त्यानंतर लाल मिरच्या आहेत, कोकम आहे, आगळ आहे, नारळ आहेत, काजू आहेत, अशा प्रकारचं दान त्या कलाकारांना दिलं जात असायचं. आणि त्यातून कलाकारांना असं वाटलं की ह्या आपला कला हेच आपलं उदरनिर्वाहाचं साधन आहे. पण कालांतरानंतर जसं जसं मॉडर्नायझेशन होत गेलं, त्यानंतर जसं जनरेशन वाईज थोडेफार अपग्रेड झाले, त्यानंतर मग ह्या कलाकारांनी ही कला सोडून देण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षणाकडे त्यांनी आपला कल घेतला. शिक्षण चांगलं घेतल्या कारणाने हे जे कलाकार आहेत यांना चांगल्या नोकऱ्या लागल्या, चांगले प्रत्येकाने आपापले बिझनेस केले, आणि ह्या कारणास्तव ही कला पूर्णपणे लुप्त होत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. पण आमचा हा प्रयत्न आहे की ही कला लुप्त न होता याला कशी जिवंत ठेवायची हा आमचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. पूर्वी ठाकर समाजातील लोक या कलेकडे आपल्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून पाहत असत. परंतु काळाच्या ओघात राहणीमान बदलत गेलं आणि ही कला विलुप्त होण्याच्या मार्गावर जाऊन पोहोचली. ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम व आर्ट गॅलरीमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम व आर्ट गॅलरी ही आम्ही मे 3, 2006 सुरू केली, आणि या संग्रहालयामध्ये आमच्याकडे 300 ते 350 वर्षापूर्वीची चित्र, कळसूत्री बाहुल्या, चित्रगती चित्रशैली, चांबड्यांच्या बाहुल्या, पांगुळ बैल, पोवाडा, पोतराजा, गोंधळ, राधा नृत्य, साळग्या, साळू महिना अशा विविध प्रकारच्या आमच्याकडे 11 लोककला या समाजाकडे पाहायला मिळतात. आणि ह्या कलेंचं जतन व संवर्धन, जोपासना करण्यासाठी म्हणून ह्या संग्रहालयाची निर्मिती आम्ही केलेली आहे. या संग्रहालयामध्ये आम्ही चित्रगती, कळसूत्री बाहुल्या, चांबड्यांच्या बाहुल्या आणि इतर आमच्या समाजाच्या लोककलेंची मांडणी आम्ही ह्या संग्रहालयामध्ये केलेली आहे. तर आपण आता संग्रहालय पाहू. या विलुप्त होत चाललेल्या कलेचं जतन आणि संवर्धन करण्याचा विडा जणू परशुराम गंगावणे यांनी उचलला. त्यांचे दोन्ही उच्च शिक्षित पुत्र अर्थात चेतन गंगावणे आणि एकनाथ गंगावणे जणू त्यांच्या हस्तकाप्रमाणे काम करतायत. 2006 मध्ये त्यांनी आपल्या घराशेजारीच असणाऱ्या गुरांच्या गोठ्यामध्ये एक लहानसं पण देखणं असं कलादालन उभं केलं. त्याचं नाव ठेवलं गेलं ठाकर आदिवासी कलांगण. या कलांगणात प्रवेश करताच हे कलांगण आपल्याला भूतकाळात घेऊन जातं. आपली संस्कृती, आपल्या परंपरा याची आठवण आपल्याला करून देतं. पारंपरिक वारशातून चालत आलेली 250 ते 300 वर्षापूर्वींची अनेक पेंटिंग्स या कलादालनात आहेत. ठाकर समाजाच्या 11 वैशिष्ट्यपूर्ण कला, उदाहरणार्थ चांबड्यांच्या बाहुल्यांचा खेळ, पोतराज, पिंगळ्या, पांगुळबैल, पोवाडा इत्यादींचं प्रतिबिंब या कला दालनात आपल्याला पाहायला मिळतं. पूर्वी दारोदारी फिरून आपली कला सादर करणारे ठाकर समाजातील लोक आता दुर्मिळ झाल्यात. परंतु त्यांनी सादर केलेल्या कला आपल्याला एकत्रितपणे या ठिकाणी पाहायला मिळतात. ठाकर आदिवासी कला अंगणचे वेगवेगळे सेक्शन्स आहेत, ज्यामध्ये आम्ही पहिले हे संग्रहालय बनवलं.
त्यानंतर एक आमची आर्ट गॅलरी आहे, एक ठाकरी हाऊस आहे, त्यानंतर आमचं विश्राम पपेट थिएटर आहे, जिथे आमच्या सर्व समाजाच्या पारंपरिक लोककलेचं दर्शन येणाऱ्या पर्यटकांसाठी आम्ही करतो. सोबत आम्ही आताच बघितलं जे आपलं टाका ॲग्रो म्युझियम आहे, म्हणजे ठाकरे आदिवासी कला अंगणचं एक ॲग्रो म्युझियमचं एक कन्सेप्ट आहे. तर असे वेगवेगळे सेक्शन्स आमचे आहेत आणि त्यातली अजून एक महत्त्वाचा सेक्शन जो आम्ही सुरू केलेला आहे तो म्हणजे सुंदर आर्ट होमस्टे. सुंदर आर्ट होमस्टे ही संकल्पना अशी आहे की जे आमच्याकडे विद्यार्थी शिकायला येतात ही कला, त्यांना इथेच त्यांची राहण्याची सोय व्हावी, इथेच त्यांना जेवणाची सोय व्हावी आणि जेवणही जे आपल्या कोकणातील जे आपल्या इकडचं मालवणी जे फूड आहे ते आम्ही त्या विद्यार्थ्यांना देतो, इथे येणाऱ्या PhD स्कॉलर्सना देतो. आणि सुंदर आर्ट होमस्टेची संकल्पनाच अशी आहे की त्यांनी इथे आल्यानंतर आपल्या कलेचा अनुभव घ्यावा, कलेच्या माध्यमातून त्यांना ते एक आर्ट होमस्टेच्या माध्यमातून ती कला ह्या पर्यटकांसोबत ही कला सुद्धा आपली सिंधुदुर्गातली प्रसिद्ध व्हावी ह्यासाठी म्हणून आम्ही सुंदर आर्ट होमस्टेची संकल्पना घेऊन आलेलो आहोत. 2017 मध्ये त्याचा आम्ही लायसन्स घेतलेला आहे. कृषी पर्यटनाचं लायसन्स सुद्धा आमच्याकडे आहे. तर अशा वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये हे ठाकर आदिवासी कला अंगण काम करताना आपल्याला पाहायला मिळतं, ज्यामध्ये आमच्याकडे 2 AC रूम्स आहेत, एक नॉन AC रूम आहे, एक डॉर्मेटरी हॉल आहे. अशा प्रकारचं आमचं होमस्टेची डिझाईन आहे. ठाकर संस्कृती बरोबरच पूर्वीच्या काळी शेतकऱ्यांकडून वापरली जाणारी अवजारं देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. सध्याच्या काळात माणूस आधुनिक पद्धतीनं शेती करू लागलाय. पूर्वी शेतीसाठी वापरले जाणारे नांगर, बैल आणि जू यांची जागा ट्रॅक्टरनं घेतली आहे. यांसारखी एक ना अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. काळाच्या ओघात लोप पावत चाललेल्या शेतीच्या अनेक अवजारांचा संग्रह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ठाकर आदिवासी कला अंगणचा एक दुसरा भाग म्हणून, एक सेकंड फेज म्हणून आम्ही कृषी पर्यटन हा एक प्रकल्प आम्ही सुरू केला, ज्यामध्ये आम्ही टाका कोकण कल्चर पार्क ही एक संकल्पना आम्ही लोकांपर्यंत सादर करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ज्यामध्ये आपली जुनीची कृषी अवजारं होती जी आजकाल लुप्त होत चाललेली आहेत. आता ट्रॅक्टर, मशिनरीज या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला ह्या गोष्टी कुठे पाहायला मिळत नाहीत. ह्या गोष्टी आम्ही इथे कुठे मांडणी करून दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये इरली हा प्रकार आता पूर्णपणे संपत चाललेला आहे. खुंटी हा प्रकार पूर्णपणे संपत चाललेला आहे. आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये वॉर्डरोब्स आलेले आहेत, कबर्ड्स आलेले आहेत. अशा काळामध्ये आपल्या खुंट्या कुठेही पाहायला बघायला मिळत नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण आताची युवा पिढीला ह्या कळाव्या यासाठी हा एक छोटासा प्रयत्न. त्यानंतर आम्ही इथे कोळमे ठेवले. जुन्या काळामध्ये पाणी काढण्यासाठी नदीच्या काठी जाणारं पाणी, जे आपल्या शेतासाठी लागणारं पाणी होतं, ते कसं काढायचं तर या कोळम्याच्या मदतीने काढलं जायचं. तर तेही इथे आपण मांडणी करून ठेवलंय. त्यानंतर इथे नारळ सोलायचा सुळा. आता आपण बघतो हँडलवाले सुळे मार्केटमध्ये मिळतात, पण त्या अगोदरही अशा प्रकारचा एक सुळा होता, तो डायरेक्टली नारळ सोलला जायचा त्यांनी त्याच्या मदतीने. त्यानंतर इथे ढिपळा आहे, त्यानंतर फावडा आहे, त्यानंतर पेटणा आहे, त्यानंतर आकडी कोयता इथे आपल्याला बघायला मिळतो. इकडे वरती आपण पाहू शकतो आकडी कोयता आहे. हे शेतामध्ये वगैरे आपली जी नारळाची झाडं असतात तर त्यावरचे नारळ काढण्यासाठी, काही लाकडं तोडण्यासाठी कमरेला एक दोरी बांधली जायची आणि त्याची त्याला आकडी असं म्हटलं जायचं आणि त्याला तो कोयता बांधून ती लोक वरती झाडावरती वगैरे चढायची. त्यानंतर आपण इथे जुन्या टाईममध्ये आपण जे नांगर वापरायचो, आता आपण सगळे ट्रॅक्टरने आपली शेती करतो, पण त्यावेळी जे नांगर वापरायचे, नांगरांचे 2 प्रकार आपण इथे ठेवलेले आहेत. त्यानंतर दाता आहे, रुमणी आहे, इशाड आहे. त्यानंतर इकडे खाली आम्ही घिरट ठेवलेली आहेत. भात भरडण्यासाठी जी घिरट वापरली जायची ती घिरट आम्ही इथे ठेवलेली आहे. ज्या काळामध्ये कोणत्याही प्रकारच्या मशिनरीज नव्हत्या आणि त्या भातावरचं जे टर्फल, जे हस काढण्यासाठी वापरलं जायचं, तर अशा प्रकारचं घिरट असायचं. त्यानंतर इकडे आम्ही मडकूळ ठेवलेली आहे, जे आपला भाताच्या ज्या आपण मोठमोठ्या ज्या गवताच्या जे आपण लावतो, तर त्यासाठी लागणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, त्या शेतीसाठी लागणारी बेसिकली जी अवजारं आहेत ते आपण इथे मांडणी करून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर इकडे आपण बघू शकतो वाईन मुसळ आहे. त्यानंतर इथे आपण भाताच्या मुड्या, म्हणजे ज्यामध्ये आपण भात स्टोर करून ठेवायचो,
त्यावेळी कोणत्याही प्रकारचे डबे, टोप वगैरे असे कोणत्याही प्रकारची साधनं नव्हती. तर त्या भाताच्याच मुढ्यांमध्ये भात स्टोअर केला जायचा, तांदूळ स्टोअर केला जायचा, धान्य स्टोअर केलं जायचं. तर अशा प्रकारच्या भाताच्या मुळ्या जस्ट डेमोसाठी आम्ही एवढ्या छोट्या पर्पजमध्ये लावल्या, पण याची ॲक्च्युअल साईज ही 5 फुटाची, 8 फुटाची, 10-10 फुटाच्या मोठमोठ्या मुढ्या आपल्याला पाहायला मिळायच्या जुन्या काळामध्ये. वरती आपण समोर बघू शकतो की भात वगैरे मोजण्यासाठी, आपलं जे धान्य आहे ते मोजण्यासाठी कुडूचा वापर केला जायचा. जो लाकडी स्ट्रक्चर असतो पूर्णपणे, तो कुडू सुद्धा आपण इथे ठेवलेला आहे. पेजेचं वाळण लावण्यासाठी, कोकमचं आगळ काढण्यासाठी, जुन्या काळामध्ये शेतातील जी आपली जनावरं आहेत, जी आपली घरातील जी गोठ्यातली जी जनावरं आहेत, त्यांना पाणी देण्यासाठी सुद्धा ह्या डोण्याचा वापर केला जायचा असं म्हटलं जायचं. तर हा डोना सुद्धा आता लुप्त होत चालला आहे. त्यातीलही आम्ही काही डोने इथे या ॲग्रो टुरिझमच्या म्युझियममध्ये ठेवलेले पाहायला मिळतात. ही आपल्या गणपतीची जी माटी असते, तर माटी सुद्धा आम्ही इथे ठेवलेली आहे. इकडे कोकणामध्ये गणपतीच्या वरती माटी बांधली जाण्याची एक परंपरा आहे. त्याचप्रमाणे अशाच प्रकारचं एक स्ट्रक्चर असतं जे उत्सव म्हणून सुद्धा वापरलं जातं. तर तोही आपण उत्सव म्हणून सुद्धा या गोष्टीला म्हणू शकतो, पण ही आमची माटी आहे. त्यानंतर इकडे आपण डोण्यांचे वेगवेगळे प्रकार बघू शकतो. 3 वेगवेगळे छोट्या छोट्या साईजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डोणे सुद्धा इथे ठेवलेले आहेत. त्यानंतर त्याच्याच बाजूला आपण पाटा वरवंटा बघतोय. पाटा वरवंटा हा पूर्णपणे आता लुप्त होत चाललेला आहे. आता आपण सगळेजण मिक्सरचा वापर करतो आणि मिक्सरचा वापर करत असल्यामुळे अशा प्रकारचे पाटे वरवंटे दगडाचे आता पाहायला खूप कमी मिळतात. मातीची चूल, त्यानंतर त्याच्यावरची मडकी, सोरकूल, त्यानंतर डवली, त्यानंतर इकडे आम्ही शेवगा ठेवलेला आहे. शिरवळ्या इकडे कोकणामधला आपल्या सिंधुदुर्गामध्ये विशेषतः पाहायला मिळतं. शिरवळ्या रस, तर त्याचा साचा आहे, ह्याच्या आतमध्ये तांदळाचं पीठ घातलं जातं आणि त्याच्यावरनं प्रेस केल्यानंतर खालून आपल्याला शिरवळ्या मिळतात. तर शिरवळ्या रसचा साचा सुद्धा आपण इथे ठेवलाय. त्यानंतर इथे आपण जातं सुद्धा ठेवलेलं आहे. जुन्या काळामध्ये जे आपण तांदळाचं पीठ असेल, नाचण्याचं पीठ असेल, त्याचप्रमाणे गहू असतील, वेगवेगळ्या प्रकारची जी आपली धान्याची, आपली कुळथाचं पीठ असेल, ही सगळी ह्या जात्यावरती दळली जायची. हे पण आता लुप्त होत चाललेल्या गोष्टी आहेत. ह्याही आम्ही इथे या मांडणी केलेल्या आहेत. त्यानंतर रवळी आहे, या सगळ्या गोष्टी. सूप ठेवलेले आहेत तिथे आम्ही. इथे कोरणमध्ये आम्ही दिवा ठेवलेला आहे, परडी ठेवलेली आहे. त्यानंतर इकडे आम्ही कणगी ठेवलेली आहे. 2 वेगवेगळ्या प्रकारच्या कणगी आहेत. ही आम्ही एक नवीन बनवून घेतलेली एका कारागिराकडनं, पण त्यानंतर आम्हाला एका ठिकाणी येऊन आमच्या संग्रहालयासाठी जुनी कणगी एका व्यक्तीने दिली. त्यानंतर इकडे आम्ही झाप सुद्धा ठेवलेला आहे, जे आपण कोंबड्या वगैरे झापून ठेवायचो, अशा प्रकारचे झाप सुद्धा आहे. जुने पाकडे ज्यावरती आपण भात मारायचो, भात झोडपणे म्हणतात आपल्याकडे, तर तो जुना पाकडा सुद्धा इथे ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतो. सो ओव्हरऑल या कृषी म्युझियममध्ये आम्ही हे सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला की जी आपली जुनी कृषी अवजारं होती, जुनी आपली जी राहणीमान होतं, या राहणीमानामध्ये वापरण्यात येणाऱ्या ज्या सगळ्या काही गोष्टी होत्या, या इथे या ॲग्रो म्युझियममध्ये आम्ही मांडणी करण्याचा प्रयत्न केला आहे. सोबत मी इकडे ह्या एरियामध्ये मी आमची कुक्कुटपालन, गावठी कोंबड्यांचं कुक्कुटपालनाचा सुद्धा प्रोजेक्ट केलेला. त्यानंतर आमच्याकडे आम्ही बकरी पाळलेल्या, त्यानंतर आम्ही गाईचा गोठा सुद्धा आम्ही तिथे ठेवलेला आहे. सो ओव्हरऑल एक जुनं आपलं कृषी पर्यटन म्हणजे कृषी संस्कृती कशी होती हे थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न या कृषी संग्रहालयातून करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. प्राचीन साहित्याचा अभ्यास करणारे अनेक अभ्यासक या कला दालनाला भेट देतात. अनेक शैक्षणिक सहली देखील या ठिकाणी झाल्यात. इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका यांसारख्या देशातील पर्यटकांनी या कला दालनाला भेट दिली आहे. त्यांच्या माध्यमातून हे कला दालन 7 समुद्रापार पोहोचलंय. तर ह्या ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम व आर्ट गॅलरीमध्ये आता देश विदेशातून पर्यटक सुद्धा भेटी देण्यासाठी सुरू झालेले आहेत. मे 3, 2006 या संग्रहालयाची ज्यावेळी आम्ही सुरुवात केली, तर त्यावेळी या संग्रहालयाच्या माध्यमातून आमचं विजन जे होतं, ही आपल्या समाजाची कला 7 समुद्रापार गेली पाहिजे, हे आमचं विजन होतं. तर हे विजन ठेवून आम्ही काम केलं आणि गेली 17 वर्ष ह्या संग्रहालयाला देश विदेशातून पर्यटक असतील, इथल्या शालेय सहली असतील, त्याचप्रमाणे विद्यार्थी असतील, PhD होल्डर्स असतील, तर असे अनेक स्टुडंट्स आपल्याकडे इथे येऊन शिक्षण घेत असतात.
ज्यामध्ये आर्किटेक्ट कॉलेज असेल, इंटेरियर डिझायनिंगचे कॉलेजेसचे असतील, फॅशन डिझायनिंगचे कॉलेजेस असतील, अशा प्रकारचे स्टुडंट्स आपल्याकडे येतात, भेटी देतात, आपल्याकडे इथे येऊन प्रशिक्षण घेतात, रेसिडेन्शियल वर्कशॉपसाठी इथे ते येतात. तर अशा प्रकारच्या सुद्धा ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत. त्याचप्रमाणे भारतामध्ये फिरत असलेली डेक्कन ओडिसी नावाची जी गव्हर्नमेंटची जी ट्रेन आहे, ज्यामध्ये विदेशी पर्यटक वेगवेगळ्या पर्यटन स्थळांना भेट देतात, त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त सावंतवाडीला ज्यावेळी ती ट्रेन येते तर ती फक्त ठाकर आदिवासी कला अंगण गंगावणे यांचं आणि त्याचप्रमाणे सावंतवाडी राजवाडा या दोनच ठिकाणी ही ट्रेनमधील पर्यटक जे आहेत, विदेशी पर्यटक विशेषतः या संग्रहालयाला भेट देण्यासाठी सुद्धा आवर्जून येतात. तर अशा प्रकारचं हे जे पर्यटन स्थळ आहे हे कल्चरल टुरिझमचं एक भाग आपल्या सिंधुदुर्गामधला आपण पाहू शकतो. सोबत आता हे जे आमचं लोकेशन आहे, हे जे आमचं ठिकाण आहे, इथे आता मराठी मूव्हीज किंवा छोटे शॉर्ट फिल्म्स असतील किंवा प्री वेडिंगसारखे, आता हे जे आपण मगाशी ॲग्रो म्युझियम जे बघितलं, त्या ॲग्रो म्युझियममध्ये आमच्याकडे कमीत कमी 10 ते 15 ट्रॅडिशनल प्री वेडिंगचे सुद्धा शूट्स झालेले आहेत. म्हणजे ज्यावरती जातेवरती ती मुलगी बसली आहे आणि तो नवरा समोरून बघतो, अशा प्रकारचे ट्रॅडिशनल प्री वेडिंगचे शूटसुद्धा करण्यासाठी आता इथे आपल्या सिंधुदुर्गातीलच नव्हे तर आपल्या मुंबई, पुण्यावरनं वगैरे सुद्धा आता फोटोग्राफर्सला हे ठिकाण एक प्रेक्षणीय एक स्थळ म्हणून आता आणि अशा प्रकारच्या लोकेशनसाठी म्हणून आता निवडायला सुरू झालेलं आहे. देशविदेशातील अनेक पर्यटक या कला दालनाला विशेष पसंती देत आहेत. हे कला दालन आज कोकणच्या पर्यटनाचा केंद्रबिंदू बनलंय. काळाच्या ओघात लोप पावत चाललेल्या संस्कृतीचं जतन आणि संवर्धन हे कला दालनाच करतंय. कोकणी माणसाची त्याच्या संस्कृतीशी असलेली नाळ जोडण्याचं काम हे कला दालन करतंय. भविष्यात आपण कितीही जरी प्रगत झालो तरी भावी पिढीला आपली संस्कृती, आपल्या परंपरा, आपला इतिहास यांची आठवण हे कला दालन नेहमीच करत राहील. हा जो आम्ही संग्रहालय सुरू केलेला आहे याला आम्ही ॲग्रो म्युझियम ही एक कन्सेप्ट दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने कृषी पर्यटन हे एक धोरण शासनाने सुरू केले आणि त्याच्या अंतर्गत आम्ही हा एक कृषी संग्रहालय म्हणून इथे सुरू केला. कृषी संग्रहालय ही कन्सेप्ट काय आहे किंवा ॲग्रो टुरिझम ही कन्सेप्ट काय आहे, तर आताची जी युवा पिढी आहे ह्या विद्यार्थ्यांना, ह्या युवकांना आपली जी जुनी कृषी अवजारं होती ह्याची कुठेतरी माहिती व्हावी, ह्यासाठी म्हणून आम्ही हे कृषी संग्रहालयाची सुरुवात केलेली आहे, ॲग्रो म्युझियमची सुरुवात केलेली आहे. ज्यामध्ये आपण जुन्या गोष्टी पाहू शकतो, ज्यामध्ये कोळमे आहे, आकडी कोयता आहे, इरला आहे, ढिपळा आहे, नारळ सोलायचा सुळा आहे, त्याचप्रमाणे खोरं, पिकाव, त्याचप्रमाणे इथे जू आहे, जाता आहे, पुन्हा नांगर आहे, रुमणी, इशाड, ह्या गोष्टी आताच्या युवकांना काही माहितीच नाही. आताची जी युवा पिढी होते आता यार स्कूल्समध्ये हे काही शिक्षण दिलं जात नाही आहे. आता आपण ॲग्रिकल्चरल टूर्स जर आपण पाहायला गेलो, शेतीची अवजारं जर पाहायला गेलो तर आपल्याला मार्केटमध्ये डायरेक्टली आपल्याला ट्रॅक्टर्स मिळून येतात, छोटे मिनी ट्रॅक्टर्स मिळून येतात. पण ह्या जुन्या ज्या शेतीची अवजारं होती ही कुठेतरी लुप्त होत चाललेली, तर ह्याची सुद्धा ओळख युवा पिढीला व्हावी यासाठी म्हणून आम्ही ॲग्रो म्युझियम ही कन्सेप्ट 2021 मध्ये आम्ही या संग्रहालयाची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आम्ही इथे घिरट ठेवलेला आहे. घिरट ही जी वस्तू आहे ही आता आपल्याला पाहायलाच मिळत नाही. म्हणजे ज्या काळामध्ये भात भरडण्यासाठी, म्हणजे भाताच्या वरचं जे ब्राऊन कलरचं टर्फल काढण्यासाठी म्हणून याचा उपयोग केला जायचा, हस करण्यासाठी याचा उपयोग केला जायचा, तर ही आम्ही एका व्यक्तीकडनं बनवून घेतली. पण कालांतरानंतर आमच्याकडे एका पर्यटकाने आल्यानंतर आम्हाला आमच्या संग्रहालयासाठी त्याने दिलेली आहे, जी ओरिजिनल जुनी घिरट आपण पुढे पाहू शकतो. त्यानंतर वाईन मुसळ आहे, नांगर आहे, रुमणी आहे. त्यानंतर ही ओरिजिनल आपली जी घिरट आहे ते आपण इथे पाहू शकतो की एवढा मोठं ते स्ट्रक्चर असायचं, मध्ये तो भात टाकला जायचा आणि खालून मधून तो मग तांदूळ बाहेर निघायचा. त्यानंतर आपण भाताच्या मुड्या इथे ठेवलेल्या आहेत. म्हणजे ज्या काळामध्ये आपल्याकडे कोणत्याही प्रकारचे ॲल्युमिनियमचे डबे किंवा स्टीलचे डबे नव्हते, तर त्यावेळी हे सगळं भात वगैरे सगळं स्टोअर कुठे करून ठेवलं जायचं, तर त्या गवताच्याच मुड्या असायच्या. त्यानंतर तिथे आपण कुडू ठेवलेला आहे, मध्ये मोजमाप करण्यासाठी लागणारे 1 शेर 2 शेर, 1 कुडू 2 कुडू जो प्रकार आपण म्हणतो, तर लाकडी मोजमाप तिथे कुडू हे ठेवलेलं आहे आपण. त्यानंतर इथे आपण शेवगा ठेवलेला आहे. आपल्या इकडचा कोकणातला खूप फेमस मेनू शिरवाळ्या रस, ज्या शेवया बनवण्यासाठी लाकडी साचा जो असतो तर तो इथे आपण ठेवलेला आहे. आज आपण मार्केटमध्ये पाहतो तो पितळेचा साचा मिळतो, पण हा लाकडी साचा आहे. त्यानंतर पाटा वरवंट आहे, डोनी आहेत. त्यानंतर इकडे टोपली ठेवलेली आहे.
त्यानंतर गणपतीच्या दिवसांमध्ये आपल्याकडे इथे माती वापरली जाते, ती माती ठेवलेली आहे. सो ओव्हरऑल एक आपल्या कोकणामध्ये ज्या जुन्या गोष्टी आपल्या घरामध्ये वापरण्यात येणाऱ्या ज्या सगळ्या जुन्या गोष्टी होत्या या कुठेतरी इथे दाखवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून आपली जुनी संस्कृती काय होते, जुनं कल्चर काय होतं हे थोडंसं दाखवण्याचा ह्यातनं आम्ही प्रयत्न करीत आहोत. त्यानंतर इथे आपण ताक घुसळायचो, ताक घुसळायसाठी लागणारे हे सगळे वेगळं स्ट्रक्चर ते आपण इथे डिस्प्ले केलेलं आहे. त्यानंतर इथे आपण जातं ठेवलेलं आहे. तर ही जाती पण आता खूप लुप्त होत चाललेली आहे. आता आपण बघतो की आपल्याला जर एखादा पीठ किंवा आटा जर आपल्याला बनवायचा असेल तर आपल्याला मार्केटमध्ये रेडी आटा मिळून जातो, पण ही खूप जुनी जी प्रोसेस होती आपली, जुनी आपण चक्की ज्याला म्हणायचो, तर हा आपला जाता आहे. त्यानंतर इथे शेवट आपण इथे कणगी ठेवलेली आहे, त्यानंतर झाप ठेवलेला आहे. तर ह्या कणगीची पण तशीच एक स्टोरी आहे की ही कणगी आम्हाला एका पर्यटकाने त्याच्या घरी असलेली जुनी कणगी आम्हाला ह्या संग्रहालयासाठी त्याने दिली, जेणेकरून ती कणगी त्याच्याकडे अशीच खराब होऊन जाणार. तर ह्यातून मला एक आता आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या या बातमीच्या माध्यमातून लोकांना आव्हानसुद्धा असं करू इच्छितो की ज्यांच्याकडे अशी जुनी काही कृषी अवजारं असतील जी आपल्याला आता वापरण्यात येत नसतील, तर अशा प्रकारची अवजारं तुम्ही आमच्या या संग्रहालयाला द्या, जेणेकरून आपण हे संग्रहालयामधून आताच्या युवा पिढीपर्यंत ह्या वस्तू आपण मांडणी करू शकतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.